राज्यात 8 ठिकाणी सी प्लेन सेवा सुरू करण्यात येणार आहे। यामुळे दुर्गम भागात हवाई संपर्क आणि पर्यटनाला चालना मिळणार आहे। देशभरात 150 ठिकाणी ही सेवा सुरू होणार आहे। त्यात महाराष्ट्रातील 8 ठिकाणांचा समावेश करण्यात आलाय। उडान 5.5 योजनेमध्ये हेलिकॉप्टर आणि सी प्लेन सेवेचा समावेश करण्यात आलेला आहे। महाराष्ट्रातील धोम धरण, वाई सातारा, गंगापूर धरण, नाशिक, खिंडसी धरण, नागपूर, कोराडी धरण, मेहकर बुलढाणा, पवना धरण, पवना नगर पुणे, पेच धरण, पारा शिवनी, नागपूर, गणपतीपुळे, रत्नागिरी आणि रत्नागिरी त्या ठिकाणचा यामध्ये समावेश आहे। या प्रकल्पासाठी कॅनडामधील डे हवेलँड एअरक्राफ्ट कंपनीची विमानं वापरण्यात येणार आहेत। देशात इंडिगो आणि पवन हंस या कंपन्या सी प्लेन सेवा सुरू करण्यासाठी इच्छुक आहेत। सी प्लेनचं तिकीट 1,500 ते 2,000 रुपये असणार आहे। उडान योजनेअंतर्गत त्याला प्रोत्साहन देखील दिलं जाणार आहे।